कॉमन न्यूज सदैव सर्वांच्या सोबत। कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि रहा आमच्या सोबत। पानोली राळेगण सिद्धी या गावामध्ये लोकनेते निलेश लंके यांचं आधुनिक व पारंपरिक पद्धतीनं जल्लोषात स्वागत करण्यात आलं। तर पाहूया याबद्दलचं वृत्त। लोकनेते निलेश लंके यांची जनसंवाद यात्रा ही ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांचे राळेगण सिद्धी व पानोली या ठिकाणी गेली। या यात्रेला संपूर्ण पानोली ग्रामस्थांनी जंगी स्वागत करून निलेश लंके यांचा गावतर्फे सत्कार देखील करण्यात आला। तर पानोली ग्रामस्थ यांच्या वतीनं निलेश लंके यांच्या जनसंवाद यात्रेला 1,04,500 रुपये निधी देखील देण्यात आला। तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर फॉर्म भरण्याचा खर्च पानोली ग्रामस्थ करेल असं बोलताना सांगितलं। तर महिला ग्रामस्थ यांनी निलेश लंके यांना आम्ही तुमच्या पाठीशी उभे आहोत असं भाषणात बोलताना सांगितलं। तर राळेगण सिद्धी येथे सरपंच भाऊ मापारी दत्ता आवारी व संपूर्ण राळेगण सिद्धी परिवार यांनी निलेश लंके यांचं भव्य स्वागत व मिरवणूक देखील काढली। तर प्रत्येक घरातील महिलांनी आपल्या लाडक्या नेते यांना रक्षाबंधन निमित्त राखी बांधली व येणाऱ्या निवडणुकीत नेते विजय होतील असा आशीर्वाद देखील दिला। सामान्य माणूस जर तिथपर्यंत पोहोचतोय तर माझ्यावर एवढी आटंक आली, माझ्यावर अडचण सापडले, तुमचं निराकरण केलं, माझ्याकडे टाइम नाहीये। नंतर पाहू ग्रुप लिया, तुमचं डॉक्युमेंट काय असेल ते पुन्हा भरतेल करा। मी पुढे बोलत असे आतापर्यंत फक्त आश्वासन आले, प्रत्येक गावातल्या तळागाळातल्या माणसापर्यंत ते हृदयापर्यंत मी कसा पोहोचेल असा उद्देश फक्त नक्की राखून घेतलाय। कारण ते लेकरं गरीब घातले, शेतकरी यातना काय असतात, सामान्यांची यातना काय असतात, फक्त लंके साधन माहित झालंय। अरे या पाण्या तळगड्यावर अन्याय होतोय आणि याला वाट्या फोडण्यासाठी कोणी उभं राहत नाही। आणि जर एखादा रंगा उभा जर राहिला तर त्यातल्या डोक्यावरती पाय ठेवून त्याला पायदळ तोडत आहे। आणि मग सामान्य जनतेला वाव देणार कोणी, सामान्य जनतेला उभं मोठं राहणार कोण? लंके साहेबांनी या ठिकाणी मोठी डोळ्याच्या जमळली बरं ठिकाणी राष्ट्रवादी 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 माणूस पण ते पाहते पक्ष भावनागाने ते सामान्य जनतेसाठी माणूस राज्यावर जे पाहत आहे बऱ्याच बऱ्याच वेळा सामान प्रत्येक गावामध्ये एकच आई वगैरे कागद गेला का साहेब वगैरे लेकर आणा साहेबांनी सांगा उद्या परवाया परवाया पाहू अशा प्रत्येक क्षमतेने सामान्य लोकांना तोंड द्यावं लागले। तर त्यानंतर राळेगण येथील भैरवनाथ मंदिर येथे सभा घेण्यात आली। या ठिकाणी राळेगण सिद्धी परिवाराकडून निलेश लंके यांच्या संवाद यात्रेला 51,000 आजी माझे सैनिक 11,000 रामहरी भोसले 4,000 आकाश पठारे 50,000 अशा प्रकारची देणगी देण्यात आली। तसेच नारायण गव्हाण 1,51,000 वाडे गव्हाण 1,00,000। तर आपल्या लाडक्या नेत्याला येणाऱ्या निवडणुकीसाठी सर्व ग्रामस्थ यांनी शुभेच्छा देखील दिल्या। तर यावेळी सर्व गावचे ग्रामस्थ सरपंच उपसरपंच महिला आदी मान्यवर बहुसंख्येने उपस्थित देखील होत। हा तुमचा भाऊ हा तुमचा मुलगा जास्तीत जास्त विकासाची गंगा कशी आपल्याला राळेगण परिवारात आणि प्रत्येक घराघरात पोहोचवतो यासाठी 100% प्रयत्न करणार। तुम्हाला या निमित्ताने सांगू इच्छितो की आमच्या माता भगिनी या ठिकाणी आलेले नवरात्र उत्सवात आपण मोठा देवी दर्शनाची ट्रीपचं आयोजन केलं। आमच्या आया बहिणीला आपण मोठ्या देवी दर्शनाला घेऊन गेलो त्यावेळेस या तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी माझ्यावर टीका केली म्हणजे निलेश लंके एवढे पैसे करून आणले त्याची चौकशी लावा। आता माझी काय चौकशी लावा, त्याचं बँकेतच खातं नाही त्याची काय चौकशी लावा। मी सुद्धा अण्णाला एक दिवस म्हणतो ते भाऊ नाही होतो अण्णा म्हणले माझ्याकडे काही नाही, माझ्या बँकेत माझं पेन्शन कुठं जमो